अभी गवर्नमेंट का कहना ये है कि इट वॉज डिसाइडेड बाय प्रीवियस गवर्नमेंट, यानी कि बीजेपी गवर्नमेंट जो थी वो डिसाइड करी थी, हम लोग इम्प्लीमेंट कर रहे हैं। सिद्धरामैया साहब का स्टेटमेंट आया है पावर हाई प्राइस हाइक के ऊपर कि वी कांट डू एनीथिंग, इट वॉज डिसाइडेड बाय रेगुलेटरी अथॉरिटी, ये बोलना ये है सिद्धरामैया साहब का कि गवर्नमेंट हमारे हाथ में नहीं है, हम अथॉरिटी के अंडर में है, जो कि रेगुलेटरी अथॉरिटी है, कर्नाटका इलेक्ट्रिसिटी रेगुलेटरी अथॉरिटी के अंडर में है, गवर्नमेंट के अंडर में कुछ नहीं है बोलना। सिद्धरामैया साहब शायद ये बताना चाह रहे हैं कि गवर्नमेंट के हाथ में पावर नहीं है, जो गवर्नमेंट चलाते हैं या रेगुलेटरी अथॉरिटीज चलाते हैं गवर्नमेंट के हाथ में कुछ नहीं है, इस तरीके से एक गैर जिम्मेदाराना स्टेटमेंट कहूंगा मैं। दिस वीडियो स्पॉन्सर्ड बाय महालक्ष्मी ज्वेलर्स, मनु मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, केवीएन यूनिवर्सिटी, शाइन ग्रुप ऑफ इंस्टीट्यूशंस, फाइन आर्ट डिजाइनर्स, अल शरे ग्रुप ऑफ इंस्टीट्यूशंस, फॉर्चून स्कूल, गुलबर्गा कार्स एंड बाय एडिफाई इंटरनेशनल स्कूल। ಕರಾಳವಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಜನ ವಿರೋಧಿ, ಕಾರ್ಮಿಕ ವಿರೋಧಿ, ರೈತ ವಿರೋಧಿ, ಇವತ್ತು ವಿದ್ಯುತ್ ಕಾಯ್ದೆ ವಿದ್ಯುತ್ ಬಿಲ್ ಅಂತ ತಂದಿದ್ದಾರೆ, ಆ ವಿದ್ಯುತ್ ಬಿಲ್ಲನ್ನು ವಾಪಸ್ ಆಗಬೇಕು, ಇವತ್ತು ಬೆಸ್ಕಾಂ ಎಸ್ಕಾಂ ಜೆಸ್ಕಾಂ ಏನಿದೆ, ಇವತ್ತು ಕೆ ಪಿ ಟಿ ಸಿ ಎಲ್ ಕೆ ಬಿ ಇರ್ತಕ್ಕಂಥದ್ದನ್ನು ಖಾಸಗೀಕರಣಕ್ಕೆ ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿರ್ತಕ್ಕಂಥ ಇದು ರೈತ ವಿರೋಧಿ ಜನವಿರೋಧಿ ಸರ್ಕಾರದ ನೀತಿಯನ್ನು ಖಂಡಿಸ್ತೀವಿ, ಖಾಸಗೀಕರಣ ಮಾಡಬಾರ್ದು, ಖಾಸಗೀಕರಣ ಮಾಡೋದ್ರಿಂದ ದುಡಿಯುವ ವರ್ಗದ ಜನರನ್ನು ಬದುಕು ಬೀದಿ ಪಾಲು ಮಾಡ್ತಕ್ಕಂಥ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಹೆಜ್ಜೆ ಆಗ್ತಕ್ಕಂಥ ಸರ್ಕಾರ ಧೋರಣೆಯನ್ನು ಖಂಡಿತ ಖಂಡಿಸ್ತೀವಿ ಅಂತಕ್ಕಂಥ ಮಾತು ಹೇಳಕ್ಕೆ ಬಯಸ್ತೀವಿ. ಇದ್ರ ಜೊತೆಗೆ ಇವತ್ತು ಹಿಂದೆ ಕೆ ಆರ್ ಇ ಸಿ ಮೀಟಿಂಗನ್ನು ನಡೆಸಿದ್ದೀವಿ ಅಂತೇಳಿ ಕೆಚಿಂದ ದಿಢೀರ್ ಎಸೆ ಏಕಾಏಕಿಯಾಗಿ ಇವತ್ತು 4 ರೂಪಾಯಿ ಇರ್ತಕ್ಕಂಥದ್ದನ್ನು 4 ರೂಪಾಯಿ 50 ಪೈಸಾ, ಇವತ್ತು 5 ರೂಪಾಯಿ, 6 ರೂಪಾಯಿ, 6 ರೂಪಾಯಿ 50 ಪೈಸಾ, 7 ರೂಪಾಯಿ ತನಕ ತಂದು ದಿಢೀರ್ ಎಸೆ ಇವತ್ತು ಪರ್ ಯೂನಿಟ್ ಅನ್ನೋ 7 ರೂಪಾಯಿ ಬಿಲ್ಲನ್ನು ಹಾಕಿ ಜನಸಾಮಾನ್ಯರ ಬದುಕು ನಾಶ ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿರ್ತಕ್ಕಂಥದ್ದೇನಿದೆ, ಇದು ಏಕಾಏಕಿ ಜನರ ಮೇಲೆ ಬೆನ್ನಿಗೆ ಚೂರಿ ಆಗ್ತಕ್ಕಂಥ ಪರಿಸ್ಥಿತಿ ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿದೆ. ಅದನ್ನು ಇವತ್ತು ಬೆಲೆ ವಿದ್ಯುತ್ ದರ ಬೆಲೆ ಏರಿಕೆ ಏನಿದೆ ಅದು ವಾಪಸ್ ಆಗಬೇಕು, ಬೆಲೆ ಏರಿಕೆ ತಡೆಗಟ್ಟಬೇಕು ಅಂತಕ್ಕಂಥ ಮಾತನ್ನು ಹೇಳಕ್ಕೆ ಬಯಸ್ತೀವಿ. ಇದು ಕೆ ಆರ್ ಇ ಸಿ ಮೀಟಿಂಗ್ ಹಿಂದೆ ನಡೆದಂತೇಳಿ ಯಾವುದೇ ಕಾರಣಕ್ಕೂ ಕೈ ತೊಕ್ಕೋಬಾರ್ದು. ಜನರ ಜನಸಾಮಾನ್ಯರ ಕಣ್ಣಿಗೆ ಒಂದು ಕಣ್ಣಿಗೆ ಸುಣ್ಣ, ಇನ್ನೊಂದು ಕಣ್ಣಿಗೆ ಬೆಣ್ಣೆ ಹಚ್ಚತಕ್ಕಂಥ ಪರಿಸ್ಥಿತಿ ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ತಕ್ಷಣವೇ ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯದ ಮಾನ್ಯ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳು ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯನವರು ಮಧ್ಯಪ್ರವೇಶ ಮಾಡಬೇಕು, ವಿದ್ಯುತ್ ಸಚಿವರು ಮಧ್ಯಪ್ರವೇಶ ಮಾಡಿ ಒಂದು ಮೀಟಿಂಗ್ ಅನ್ನು ನಡೆಸಿ ಈ ವಿದ್ಯುತ್ ಬೆಲೆ ಏರಿಕೆಯನ್ನು ವಾಪಸ್ ಪಡಿಬೇಕು ಅಂತಕ್ಕಂಥ ಮಾತನ್ನು ಹೇಳಿಕೊಟ್ಟಿವಿ. ಇನ್ನು ಕೃಷಿನೇ ಇವತ್ತು ಪಂಪ್ಸೆಟ್ ಮೇಲೆ ಅವಲಂಬಿತರಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ರೈತರು ಆ ಪಂಪ್ಸೆಟ್ಗಳಿಗೆ ಈಗಾಗಲೇ ಪಂಪ್ಸೆಟ್ ರೈತರನ್ನು ಆಧಾರ್ ಕಾರ್ಡ್ ಜೋಡಣೆ ಮಾಡಬೇಕು ಅಂತೇಳಿ ಈಗಾಗಲೇ ಇಲ್ಲಿ ಗುಲ್ಬರ್ಗದಲ್ಲೂ ಅಂಥದ್ದೊಂದು ಮೀಟಿಂಗ್ ನಡೆದಿದೆ. ಎಲ್ಲ ತಾಲೂಕುಗಳಲ್ಲಿ ಎ ಡಬ್ಲ್ಯೂಗಳ ಮೂಲಕ ಅಂತೊಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮನ ರೂಪಿಸೋಕ್ಕೆ ಇವತ್ತು ಈಗಾಗಲೇ ಅವರೊಂದು ತೀರ್ಮಾನವನ್ನು ತಗೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಹಾಗಾಗಿರೋದ್ರಿಂದ ಆಧಾರ್ ಕಾರ್ಡ್ ಜೋಡಣೆ ನೆಪದಲ್ಲಿ ಮುಂದಿನಿಂದಲೂ ಅವರು ಪಂಪ್ಸೆಟ್ಗಳಿಗೆ ಮೀಟರ್ ಕೊಡ್ತಾರಂದರೆ ಯಾವುದೇ ಕಾರಣಕ್ಕೂ ನೀರಾವರಿ ಪಂಪ್ಸೆಟ್ ರೈತರು ಉಳಿಗಾಲಿಲ್ಲ, ಆ ನೀರಾವರಿ ಪಂಪ್ಸೆಟ್ ರೈತರ ಬದುಕು ಸತ್ಯನಾಶ ಆಗೋಗ್ತದೆ, ಬಡವರ ಭಾಗ್ಯ ಜ್ಯೋತಿ ಕುಟೀರ ಜ್ಯೋತಿ ಮನೆಗಳನ್ನು ಕತ್ತಲಾಗ್ತಕ್ಕಂಥ ಪರಿಸ್ಥಿತಿ ನಿರ್ಮಾಣ ಆಗ್ತದೆ, ಹಂಗೆ ಆಗಬಾರ್ದು ಅಂತಕ್ಕಂಥ ಮಾತನ್ನು ಹೇಳಿಕೊಟ್ಟಿವಿ. ಇವತ್ತು ಕೈಗಾರಿಕೆಗಳನ್ನು ಇವತ್ತು ಸಣ್ಣ ಪುಟ್ಟ ಕೈಗಾರಿಕೆಗಳು ಇವತ್ತು ಕಿರಣ ವ್ಯಾಪಾರಸ್ಥರು ದಿಢೀರೆಸಿ ವಿದ್ಯುತ್ ದರ ಏರಿಕೆ ಮಾಡಿರೋದ್ರಿಂದ ಸಾವಿರಾರು ಕಾರ್ಮಿಕರ ಬದುಕು ಬೀದಿ ಪಾಲು ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿರ್ತಕ್ಕಂಥ ನೀತಿ ಇದು ಜನಸಾಮಾನ್ಯರ ವಿರೋಧಿಯಾಗಿದೆ. ಅದನ್ನು ತಕ್ಷಣವೇ ವಿದ್ಯುತ್ ದರ ಏರಿಕೆಯನ್ನು ವಾಪಸ್ ಪಡಿಬೇಕು ಅಂತಕ್ಕಂಥ ಮಾತನ್ನು ಆಗ್ರಹಿಸಿ ಮಾನ್ಯ ಇಲ್ಲಿರ್ತಕ್ಕಂಥ ವ್ಯವಸ್ಥಾಪಕ ನಿರ್ದೇಶಕರ ಮೂಲಕ ನಾವು ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯದ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳಿಗೆ ಈ ಮನವಿ ಪತ್ರವನ್ನು ಸಲ್ಲಿಸ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಜುಲೈ 7ನೇ ತಾರೀಕಿಗೆ ಬಜೆಟ್ ಅಧಿವೇಶನ ಸೆಷನ್ ಅನ್ನು ನಡೆಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ನಾವು ಹೇಳಕ್ಕೆ ಬಯಸ್ತಿದ್ದೀವಿ ಅಧಿವೇಶನದಲ್ಲಿ ಯಾವುದೇ ಕಾರಣಕ್ಕೂ ಖಾಸಗೀಕರಣ, ವಿದ್ಯುತ್ ದರ ಏರಿಕೆ ವಾಪಸ್ ಪಡಿಬೇಕು ಅಂತಕ್ಕಂಥ ಮಾತನ್ನು ಇವತ್ತು ಆಗ್ರಹ ಮಾಡ್ತದೆ ಕರ್ನಾಟಕ ಪ್ರಾಂತ ರೈತ ಸಂಘ ಕಲಬುರಗಿ ಜಿಲ್ಲಾ ಸಮಿತಿ. ಕಿಸಾನ್ ಸಭಾ ಕರ್ನಾಟಕ ಪ್ರಾಂತ ರೈತ ಸಂಘ ಜೊ ಪ್ರೊಟೆಸ್ಟ್ ಎಹತಜಾಜ್ ರೇಸಕ್ಕೆ ಪತಾ ಹೇ कि अभी जिस तरीके से कर्नाटक इलेक्ट्रिसिटी पावर का जो बिल जो ऑलमोस्ट डबल आ रहा है सबको, जिस तरीके से ऑल ऑफ ए सडन प्राइस हाइक किया गया है, अभी गवर्नमेंट का कहना ये है कि इट वाज डिसाइडेड बाय प्रीवियस गवर्नमेंट, यानी कि बीजेपी गवर्नमेंट जो थी वो डिसाइड करी थी, हम लोग इम्प्लीमेंट कर रहे हैं. तो ये बड़े ताजुब की बात है कि भाई ये हमारा जो कल्याण कर्नाटक का रीजन है इकोनॉमिकली बैकवर्ड है, इंडस्ट्रीज़ को यहाँ पे सब्सिडाइज पावर सप्लाई मिलना चाहिए, कॉमर्शियल कॉम्प्लेक्सेस को सब्सिडाइज पावर सप्लाई मिलना चाहिए. यहाँ पे जिस तरीके से पावर हाइक किया गया है इट इज़ नथिंग बट द इट इज़ ए काइंड ऑफ डिसीजन टू क्लोज द एमएसएमई इन नॉर्थ कल्याण कर्नाटक रीजन. जो हमारे इंडस्ट्रीज चलते हैं, एमएसएमई सेक्टर है या कॉमर्शियल सेटअप जो मिनिमल प्रॉफिट पे चल रहे थे, अब वो लॉसेस पे आएंगे, वो लोग बंद करेंगे. तो अभी ये है कि जिस तरीके से सिद्धरामैया साहब का स्टेटमेंट आया है पावर हाई प्राइस हाइक के ऊपर
कि वी कांट डू एनीथिंग, इट वाज डिसाइडेड बाय रेगुलेटरी अथॉरिटी। ये बोलना ये है सिद्धरामैया साहब का कि गवर्नमेंट हमारे हाथ में नहीं है, हम अथॉरिटी के अंडर में है, जो कि रेगुलेटरी अथॉरिटी है, कर्नाटका इलेक्ट्रिसिटी रेगुलेटरी अथॉरिटी के अंडर में है, गवर्नमेंट के अंडर में कुछ नहीं है बोलना। सिद्धरामैया साहब शायद ये बताना चाह रहे हैं कि गवर्नमेंट के हाथ में पावर नहीं है, जो गवर्नमेंट चलाते हैं या रेगुलेटरी अथॉरिटीज चलाते हैं गवर्नमेंट के हाथ में कुछ नहीं है। इस तरीके से एक गैर जिम्मेदाराना स्टेटमेंट कहूँगा मैं, लेकिन वी आर स्टिल हेल्पफुल कि जिस तरीके से अभी जिस हालत हुई है, क्योंकि अभी बड़ी मुश्किल से कोविड के बाद से अब किस तरीके से कुछ इंडस्ट्रीज़ अभी से अपने आप को रिवाइव करके कुछ तरीके से सेट होने के तरफ जा रहे थे, लेकिन ऑल ऑफ ए सडन ये पावर हाइक जो है MSME को शट डाउन करने के तरफ जाएगा। ऑलरेडी हम कोविड में देख चुके हैं कर्नाटका में अबाउट 20-25% MSME इंडस्ट्रीज बंद हो चुके हैं। अभी ये नए पावर हाइक से फिर अनदर 20-25% बंद होते हैं, तो ये समझ लीजिए कि डायरेक्टली इम्पैक्ट एम्प्लॉयमेंट अनएम्प्लॉयमेंट बढ़ेगा। अभी ये जो पावर सप्लाई बढ़े कमोडिटीज़ को बढ़ेंगे। फॉर एग्जांपल अभी ये ले लीजिए कि भाई आपके एरिया में एक आटा चक्की है, फ्लोर मिल है, अगर वो अभी तक 5 रुपीज़ केजी आपको ग्राइंड करके दे रहा था, आटा बना के दे रहा था, तो अभी वो पर केजी 1 रुपया बढ़ा देगा, वो 1 रुपया किसको महंगा पड़ेगा, कस्टमर को महंगा पड़ेगा, यानी कि ये मार सीधा आके जनता को पड़ेगी। तो हमारा ये कहना है कि ऐसी हालत ना करें कि भाई पब्लिक ये ना कहे कि फिर गवर्नमेंट का हिसाब कुछ ऐसा हो गया है, गवर्नमेंट और जनता का दो भेड़िए और बकरी का किस्सा बताना पड़ेगा। भाई एक भेड़िए को हटा दिए, बकरी अपने आप को बचाने के लिए दूसरा भेड़िया आके बैठा, ऐसा ना हो कि भाई ऐसा ना कहा जाए कि हर 5 साल में बकरियों को मौका दिया जाता है कि इस बार कौन सा भेड़िया उनको खाएगा। ये तरीके का जुल्म ना करे गवर्नमेंट। ये जिस तरीके से प्राइस राइज किया गया है, ये जनता के ऊपर इस तरीके के मार है कि या तो हम पावर यूज़ करें या ना करें, पावर फ्री देने का कोई ऑब्जेक्टिव ही नहीं रहेगा इसमें, क्योंकि जिस तरीके से अबो 200 यूनिट के ऊपर जो प्राइस बढ़ाया गया है, ये इतना बर्डन है कि लोग या तो पावर यूज़ करेंगे या टोटली बंद कर देंगे यूज़ करना। तो हमारा कर्नाटका प्रांत रहित संघ से हमारा यही अपील है गवर्नमेंट से कि ये आने वाले अधिवेशन में जो अभी स्टार्ट होगा, ये जो पावर राइज किया गया है, पावर प्राइस राइज हाई किया गया है, इसको फौरन कम करें, यानी तो मजबूर हैं फिर रोडों पे उतरने के लिए, एहतजाज करने के लिए, चक्का जाम बंद करना, इस तरीके से हम फिर नहीं करना चाह रहे हैं। सो इट इज़ बेटर कि गवर्नमेंट अपील सुने, किसानों का, कारोबारियों का, इंडस्ट्रियलिस्ट का, चैम्बर ऑफ कॉमर्स का अपील सुनते हुए ये रिवाइज करे और पुराने चार्जेस को वापस कंटिन्यू करे। थैंक यू। दिस वीडियो स्पॉन्सर्ड बाय महालक्ष्मी ज्वेलर्स, मनु मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, KVN यूनिवर्सिटी, शाइन ग्रुप ऑफ इंस्टीट्यूशंस, फाइन आर्ट डिजाइनर्स, अल शरे ग्रुप ऑफ इंस्टीट्यूशंस, फॉर्चून स्कूल, गुलबर्गा कार्स एंड बाय एडिफाई इंटरनेशनल स्कूल।